हॅलो, मी डॉक्टर अनुराधा. आज मी तुम्हाला मॉन्टॉक्स टेस्टबद्दल सांगणार आहे. मॉन्टॉक्स टेस्ट ही डायग्नॉस्टिक टेस्ट आहे, जी टीबीचं इन्फेक्शन आहे की नाही पेशंटला, हे बघण्यासाठी केली जाते. मॉन्टॉक्स टेस्ट आपण कधी करणार? जर पेशंटला 15-20 दिवसापेक्षा जास्त दिवस झाले खोकला आहे, खोकला कमी येत नाही आहे, खोकल्यासोबतच त्याला संध्याकाळ करून ताप भरतोय आणि त्याची भूक मंदावली आहे. गेल्या 15-20 दिवसात वेट लॉस झालंय, अशा वेळी आपण ही मॉन्टॉक्स टेस्ट करून बघू शकतो. टेस्ट करावी कशी? तर मॉन्टॉक्स टेस्ट करण्यासाठी आपल्याला 0.1 ml इतकं ट्युबरक्युलिन डिस्पोजेबल सिरिंजमध्ये घ्यायचं आहे आणि ते पेशंटला सबक्युटॅनसली द्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय तसं. सबक्युटॅनस इंजेक्शन देऊन झाल्यानंतर पेनाने त्याला गोल करायचा आहे आणि 48 तासाने तो राउंड ऑब्झर्व्ह करायचा आहे. तिथे रेडनेस, स्वेलिंग, रॅशेस असं काही आढळल्यास ही टेस्ट पॉझिटिव्ह समजायची. थँक यू.